सकाळचे 10 आणि मला ऑफिससाठी थोडा उशीर झाला आहे, तर मी रिक्षाने चाललो आहे. आणि सकाळी पण उठायला फार उशीर झाला मला, तेव्हा रिक्षा गेली आणि बॉडी पेन पण आहे. आलो आहे आपण ऑफिसला, म्हणजे टायमात तर नाही पण 5-10 मिनटं थोडा उशीर झालेला आहे. शक्यतो ऑफिसमध्ये टायमावरच पोहोचण्याचा प्रयत्न करायचा नेहमी. आज थोडा उशीर झाला. बघूया आता आजचा दिवस कसा असणार आहे. जास्त काही काम नाही आज पण टायमावरच निघू. आता वाजले दुपारचे 2 आणि आपलं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आम्हाला मेसेज आला आहे. तर असं बोलायचं होतं ना मला की आज हे चॅनल म्हणजे आपलं जे सुरू होऊन आहे ना, त्याला 2.5 महिने झाले आहेत. तरी पण आपल्याला जसं जमतं ना तसं आपण व्हिडिओ अपलोड करतो या गोष्टीवरती आणि कन्सिस्टंट राहण्याचा प्रयत्न करतो आहे. तरी पण थोडं कधी ना म्हणजे असं वाटतं की नाही जमणार आपल्याला. तर ही जी गोष्ट आहे ना, ही गोष्ट थोडी आपल्याला अवॉइड करायला पाहिजे. म्हणजे हे मनात नाही यायला पाहिजे आपल्याला की आपल्याला ही गोष्ट नाही जमणार आहे. आपल्याला फक्त कन्सिस्टन्सी आहे ना ती मेंटेन करायला पाहिजे. म्हणजे प्रयत्न आपले सुरू ठेवायला पाहिजे असं मला वाटतं आहे. बस आता आपण असेच प्रयत्न सुरू ठेवूया. व्हिडिओ जसेही बनतील तसे आपण अपलोड करण्याचा प्रयत्न करू.